पांचाली आज पुन्हा कृष्णाकडे धावली. म्हणे, तूच माझा सखा आणि तूच माझी सावली. संपवला जरी तू दुर्योधन दुशासन, वृत्ती मागे राहिली. कौरवांच्या या राज्यात पुन्हा असुरक्षित तुझ्या बहिणी. कौरवांच्या सभेमध्ये राजा होता आंधळा. कलियुगामध्ये आता तो आंधळा, मुका आणि बहिरा. शांतपणे ऐकून घेऊन कृष्ण थोडा चिडला. मायेनं द्रौपदीच्या डोक्यावर हात मात्र ठेवला आणि कृष्ण द्रौपदीला बोलला, उठ रेणुका भैरवी दुर्गा तू भवानी. तुझ्या श्वासात वीज दडलेली, पाऊल टाकता थरथरावी ही भूमी निजलेली. काळीज फाडून टाक आता दृष्टांच्या गर्वाला, तूच आहेस वज्रज्योती अंत या अधर्माला. लाज नाही आता नाही भीती नको विनवण्या कोमल, तुझ्या पावलांनी धुळीत मिळू अधर्माचा प्रत्येक महल. धगधगणाऱ्या अंगारातून तूच नवा सूर्य होऊन ये, धैर्य पराक्रम आणि करुणा एकत्र घेऊन जगाला दिशा दे. घे हातात शस्त्र आता तूच चंडिका तूच अंबिका तूच महाकाली. तुझ्याच रक्षणासाठी बन तू आता गदा चक्रधारी.